नमस्कार मित्रांनो, मी काव्या केकेस किचन मध्ये तुमचं मनापासून स्वागत करते। तर आज आपण एक मालवणी ऑथेंटिक डिश बनवणार आहोत, जिचं नाव आहे खेकडा मसाला। खूप स्वादिष्ट होते ही डिश, खूपच छान लागते चवीला। तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा। तर चला रेसिपीला सुरुवात करूया। तर मित्रांनो, खेकडा मसाला बनवण्यासाठी लागणारं साहित्य आम्ही तुम्हाला सांगतो। तर हा व्हिडिओ काव्या आणि मी दोघेही मिळून बनवतो आहोत ही रेसिपी। तर तुम्ही बघू शकता, इथे आपण 2 जम्बो साईज क्रॅब्स घेतलेले आहेत। ॲक्च्युली आपल्या इंडियामध्ये छोटे काळे खेकडे भेटतात, लालही भेटतात, पण ते जिवंत असतात आणि खूप चविष्ट लागतात। पण इथे US मध्ये आम्हाला असे या प्रकारचे तुम्ही बघू शकता, हे जम्बो साईज क्रॅब्स भेटलेले आहेत। तर जैसा देश वैसा भेस, तर जे आहेत त्याच्यामध्ये आम्ही तुम्हाला ही रेसिपी दाखवतो आहोत। तर इथे आपण 2 जम्बो साईज क्रॅब्स आपण घेतलेले आहेत। आणि काव्या काय आहे गं हे वाटणाचं साहित्य आहे। आपण हे सगळं वाटून घेणार आहोत। इथे मी अर्धी वाटी खोबरं घेतलेलं आहे। 2 मोठे कांदे मी बारीक कापून घेतलेले आहेत। 5 ते 6 मी लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि अर्धा इंच आलं घेतलेलं आहे मी। हे झालं वाटणाचं साहित्य। हे आपण सगळं वाटून घेऊया। हे फोडणीला मी खडे मसाले घेतलेले आहेत। इथे 4 तमालपत्र, 2 दालचिनीचे तुकडे, 3 ते 4 मी लाल मिरच्या म्हणजे संकेश्वरी मिरच्या आहेत या, 10 मी लवंग घेतलेले आहेत, 15 मी काळी मिरी घेतलेली आहे, 3 चक्री फूल घेतलेले आहे मी, चवीनुसार मीठ, मालवणी मसाला घेतलेला आहे इथे मी 3 चमचे। तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तर तुम्ही यूज करा। एक छोटा कांदा मी बारीक चिरून घेतलेला आहे फोडणी करिता, 1 चमचा हळद, 4 ते 5 मी हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत बारीक कापून, हे कोकम घेतलेले आहेत मी, हे गरम पाण्यात मी थोडं भिजवून ठेवलेले आहेत म्हणजे याचा आगळ निघेल। आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे इथे, हे एक 3 मोठे चमचे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, कारण खेकडे खूप मोठे आहेत आपले, म्हणून त्याच्यासाठी मी जास्त आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे। कोथिंबीर घेतलेली आहे सजावटीकरिता आणि तेल। तर चला रेसिपीला सुरुवात करूया। तर मित्रांनो, आता हे खेकडे आपण मस्त धुवून घेणार आहोत। काव्या तुम्हाला दाखवेल कसे आपण धुवायचे आणि कसे क्लीन करायचे। आधी छान असं मी धुवून घेते व्यवस्थित। तर खेकडा आपण स्वच्छ धुवून घेतलेला आहे। आता हा साफ कसा करायचा तुम्हाला दाखवते। हे बघा, इथे हा जो त्रिकोणी भाग आहे त्याच्यामध्ये मी आता हा स्पून टाकते आणि याला हाताने सुद्धा तुम्ही करू शकता आणि हा तोडून घ्यायचा आपल्याला भाग, ह्याची काही गरज नाहीये। हा घेतला काढून, हा टाकून द्यायचा। आणि आता हा जे ढेंगे आहेत, ह्यांना ढेंगे म्हणतात खेकड्याचे, हे असे आपल्याला ओढून घ्यायचे आहेत बाहेरच्या साईडने। इथे मी ह्याला पकडते खेकड्याला आणि हा ढेंगा इथून बाहेरच्या साईडने ओढते, म्हणजे हा पोर्शन आपला ओपन होईल। तर हे बघा, ह्याला मी इथे पकडून असा ओढते। याला असं ओपन करून घ्यायचं आपल्याला। हे बघा, हा खेकड्याचा आतला भाग आहे। तर ह्यातला हा जो पिवळा पोर्शन दिसतोय तुम्हाला, ही गाभोळी असते, तर ही आपल्याला फक्त घ्यायची आहे आणि हा पोर्शन आपल्याला टाकून द्यायचा आहे। फक्त ही गाभोळी मी आता एका वाटीमध्ये काढून घेते आणि बाकी पोर्शन आपण टाकून द्यायचा। हा मधला भाग काढून घ्यायचा, हे मिशा बिशा हे सगळं काढून घ्यायचं आणि आपल्याला हे स्वच्छ करून घ्यायचंय चांगलं। हे बघा, सगळं काढून घ्यायचं, ह्याची काय गरज नाहीये। आता हे ढेंगे पण आहेत, हे ढेंगे आणि हे सगळं हे आपण तोडून घ्यायचे आहेत। सांग स्वच्छ करून घेते मी। हे बघा, आता खेकडा आपला स्वच्छ दिसतोय एकदम। आता मी आधी हे तोडून घेते सगळे ढेंगे आणि नांग्या। हे असे गोल फिरवायचे, ते आपोआप तुटतात फटाफट, काही वेळ नाही लागत त्याला।
खेकडे साफ करायचे एकदम सोपे आहेत. आम्हाला ह्या खेकड्यामध्ये एकच ढेंगा मिळालेला आहे. थोडं फसवणूक झालेली आहे आमची, पण ठीक आहे. आता हे सगळे आपण तोडून घेऊया. आणि आता हे जे मधला भाग आहे ह्याचे पण आपल्याला 2 तुकडे करून घ्यायचे. ह्याला बघा मी स्वच्छ करून घेतलेला आहे. ह्या साईडे पण आपण एक पाणी मारून घेऊया, म्हणजे कुठे माती असेल तर ती आपल्या वाटणात कालवणात येणार नाही. आता ह्याला सुद्धा हाताने असे 2 तुकडे करून घ्यायचे आपल्याला. हे बघा झाले. बस हे आपले खेकडे साफ करून रेडी झालेले आहेत. आता आपण कालवण करायला सुरुवात करूया. तर मित्रांनो, दोन्ही खेकडे आपण व्यवस्थित स्वच्छ करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता. आता आपण वाटणाची तयारी करायला सुरुवात करूया. तर हे वाटणाचं साहित्य आहे, हे मी तेलामध्ये थोडंसं छान भाजून घेणार आहेत आणि त्याच्यानंतर आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेऊया. तर वाटण आपण भाजून घेतलेलं आहे. आता हे वाटण थंड होईपर्यंत आपण खेकड्यांना मॅरिनेट करून घेऊया. खेकड्याला मॅरिनेट करायला आपण सुरुवात करूया. इथे मी आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे, ही ऍड करते मी. हे खेकडे मोठे आहेत म्हणून मी जास्त आलं लसूण पेस्ट घेतलेली आहे. तुम्ही खेकड्यांनुसार आलं लसूण पेस्ट ऍड करा. आता ह्याच्यामध्ये मी मालवणी मसाला ऍड करते 2 चमचे. एक चमचा मी हळद ऍड करते. आणि इथे मी हे कोकमाचा रस ऍड करते, ह्याला आगळ म्हणतात. तर मी कोकम नाही, ह्याचं पाणी ह्याच्यात ऍड करते. ह्याने आपल्या खेकड्या मसाल्याला खूप छान अशी चव येते. आता हे आपण मिक्स करून घेऊया. जर का खेकडे छोटे असतील तर त्याच्या ज्या नांग्या असतात त्या आपण ना मिक्सरला थोडं पाणी घेऊन वाटून घ्यायचं आणि मग त्याच्यानंतर ते चाळणीमध्ये गाळून घ्यायचं आणि मग ते पाणी आपल्या कालवणात किंवा खेकड्या मसाल्यामध्ये ते पाणी ऍड करायचं. आता इथे मोठे आहेत त्याच्यामुळे आपण डायरेक्ट ते आपल्या मसाल्यामध्ये ऍड करणार आहे, खेकड्या मसाल्यामध्ये. आता मी ह्याला चांगलं वर खाली करून व्यवस्थित असं मॅरिनेट करून घेते. हा जो डोक्याचा भाग आहे त्याला व्यवस्थित असं आपण आतून वगैरे मॅरिनेट करून घेऊया. आणि आता आपलं जे वाटण मी भाजून घेतलंय ते आपण वाटून घेऊया. तोपर्यंत हे व्यवस्थित असं मॅरिनेट होतील आपले खेकडे. हे बघा, ह्याला असं आतून वगैरे व्यवस्थित असं लावून घेऊया आपण. तर तेल आपलं गरम झालेलं आहे, त्याच्यामध्ये मी खडे मसाले ऍड करते आणि खडे मसाले आपले व्यवस्थित असे आपण तेलात फ्राय करून घेऊया. खडे मसाले आपले भाजले गेलेले आहेत तेलात. आता मी हा बारीक चिरलेला कांदा ऍड करते, तो पण आपण तेलामध्ये छान फ्राय करून घेऊया. कांदा इथे तुम्ही बघू शकता आपला लालसर भाजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये आपण मसाले ऍड करूया. हळद ऍड केली मी आणि हा जो आपला मालवणी मसाला आहे तो मी ऍड करते. आणि मसाले पण आपण तेलामध्ये छान असे भाजून घेऊया. मसाले आपले तेलात भाजून रेडी आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण खेकडे ऍड करूया. तर मी ह्यात खेकडे ऍड करते. खेकडे मसाल्यामध्ये भाजून घेताना जर तुम्हाला वाटलं की थोडं तेल ऍड करायचं तर तुम्ही वरून थोडं ऍड करू शकता. तर मित्रांनो, इथे मी खेकडे मसाल्यासोबत प्रॉपर मिक्स करून घेतलेले आहेत. तुम्ही बघू शकता खूप छान असा कलर आलेला आहे, याला खूप मस्त दिसतायत. आता मी काय करणार, ह्याच्यावर झाकण ठेवते आणि याला 1-2 मिनिटं वाफेवर आपण शिजत ठेवूया. तर 1-2 मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपल्या खेकड्याला सुद्धा इथे खाली पाणी सुटलेलंच आहे. खूपच सुंदर सुगंध येतोय मसाल्यांचा आणि खेकड्याचा सुद्धा. आता ह्यात आपण पाणी ऍड करूया. हे बघा, हळूच मी पाणी ऍड करते. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपल्याला ही थोडी ग्रेव्ही थोडी थिक बनवायची आहे म्हणून जास्त पाणी ॲड केलेलं नाही आहे. तर याला आपण पाण्यावरती जितके खेकडे शिजतील इतकंच पाणी आपण ॲड करायचं आहे आणि त्यानंतर ही ग्रेव्ही थोडी ठीक बनणार, कारण आपण खेकडा मसाला बनवतो आहोत. तर तुम्हाला जर का त्याला थिन म्हणजे पातळ करायचं असेल तर तुम्ही अजून पाणीही ॲड करू शकता. तर आता जस्ट काव्या त्याला मिक्स करून आपण त्याला 10 मिनटं या खेकड्यांना शिजत ठेवू. तर काव्या जस्ट मिक्स करते. आता आपण ह्याला
10 मिनिटं मीडियम फ्लेमवर शिजत ठेवूया. 10 मिनिटं झालेली आहेत. तुम्ही बघू शकता. 5 मिनिटं झाली तेव्हा मी एकदा खेकडे सगळे पलटी मारून घेतलेले होते. आता ह्याच्यामध्ये आपण आपलं वाटण ॲड करूया आणि चवीनुसार मीठ ॲड करूया. वाटण ॲड केल्यावर सुद्धा आपण हे चांगलं वाटण मिक्स करून घेऊया खेकड्यांसोबत. चवीनुसार मीठ ॲड करते मी ह्याच्यामध्ये आणि आपण हे मिक्स करून घेऊया आणि 5 मिनिटं विदाऊट झाकण आपण हे शिजू देऊया. मिक्स करून घेते मी व्यवस्थित. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला खेकडे मसाला रेडी झालेला आहे. खूप अप्रतिम दिसतोय तो. आता ह्याच्यामध्ये मी कोथिंबीर ॲड करते. खेकडे शिजायला जास्त वेळ नाही लागत. जसं कोळंबी आपली पटकन शिजते तसं खेकडे सुद्धा एक 15 मिनिटात आपले रेडी होतात शिजून. त्याच्यामध्ये मी मस्त कोथिंबीर ॲड करते आणि ह्याला प्लेटमध्ये सर्व करून घेते. मित्रांनो, खूपच जबरदस्त सुगंध येतोय आणि खूपच मस्त भूकही लागली आहे या सुगंधामुळे. तर आता डिशमध्ये सर्व करून आम्ही याच्यावर ताव मारायला रेडी आहोत. तर चला डिशमध्ये सर्व करूया. मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपला खेकडा मसाला रेडी झालेला आहे. जितका हा सुंदर दिसतोय तितकाच चवीला हा अप्रतिम लागतो. तर मित्रांनो, तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंटद्वारे कळवा. आणि केकेस किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.